नमस्कार. परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पोहे आणि मॅगीपासून एक नवीन प्रकारचा नाश्ता बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आपण 1 कप पोहे घेतलेले आहेत. तर एका बाउलमध्ये काढून याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. याला 2 पाण्याने आपण धुवून घेऊया. पोहे स्वच्छ धुतल्यानंतर यातील पाणी आपण काढून टाकलेलं आहे. 5 मिनिटांसाठी पोहे आपण भिजत ठेवायचे आहेत. पोहे भिजेपर्यंत आपण बाकीचे साहित्य पाहूया. इथे आपण 2 ते 3 चमचे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर, 1 चमचा आमचूर मसाला पावडर, चवीपुरते मीठ, 2 मीडियम साईजचे बटाटे आपण उकडून त्याला मॅश करून घेतलेला आहे आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. 5 मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर हे पहा, पोहे छान भिजलेले आहेत. तर एका मोठ्या बाउलमध्ये आपण हे पोहे काढून घेऊया. तर या पोह्यामध्येच आपण मॅश केलेला बटाटा टाकूया. यामध्ये बटाट्याच्या अजिबात गाठी नाहीत. तर छान असं बारीक मी मॅश करून घेतलेला आहे. तर यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो यामध्ये आपण टाकून घेऊया. तर इथं मी फक्त कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर तुम्हाला जे भाज्या आवडतात ते भाज्या देखील यामध्ये तुम्ही टाकू शकता. जसे की यामध्ये पानकोबी, फुलकोबी, शिमला मिरची किंवा पालेभाज्या देखील तुम्ही यामध्ये बारीक चिरून टाकू शकता. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट पावडर, हिरवी मिरची खात असाल तर तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरची देखील वापरू शकता. त्यानंतर याला चटपटीत बनवण्यासाठी इथे आमचूर पावडर मी वापरलेला आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील इथे वापरू शकता. त्यानंतर मॅगी सोबत आलेला जे मसाला आहे तो मॅगी मसाला मी इथे टाकत आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ. इथे बाइंडिंगसाठी आपण 3 मोठे चमचे मैदा वापरूया. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. तर हे सर्व पदार्थ टाकल्यानंतर याला छान असं आपण मिक्स करून घेऊया. पाणी न टाकताच आपण सुरुवातीला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि याला आपल्याला पाणी देखील लागलेलं नाही आणि पीठ देखील लागलेलं नाही. तर याच्यामध्ये पाणी जर लागलं तर तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता. तर या रेसिपीसाठी आपल्याला मॅगीचा देखील वापर करायचा आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे थोडंसं मोठं असं तोडून टाकून आपण मिक्सर करून घ्यायचं आहे. तर याची जास्त अशी बारीक पावडर करायची नाही. तर जास्त अशी बारीक पावडर न बनवता अशा पद्धतीचं आपण हे मिक्सर करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यातून आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका वाटीमध्ये आपण 1 मोठा चमचा मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून हे छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न बनवता अशा पद्धतीचं आपण हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर या मिश्रणाचे आपण छोटे छोटे असे आपल्या आवडीच्या आकाराचे टिक्की बनवून घेऊया. तर अशाच पद्धतीने बाकीचे देखील आपण टिक्की बनवून घेऊया. इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल टाकण्यासाठी ठेवले आहे. तर हे टिक्की आपण मैद्याचं जे आपण हे पाणी बनवलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे.
आणि छान असं सर्व बाजूने कोट करायचं आहे। तर हे पहा छान अशी पातळ अशी लेयर आलेली आहे। तर हे मॅगी जे आहे क्रश केलेलं ते यामध्ये आपण सर्व बाजूने कोट करून घ्यायचं आहे। तर हे पहा अशा पद्धतीने मॅगी आपण कोट करून घेतलेली आहे। तर अशाच पद्धतीने बाकीचे देखील आपण टिक्की बनवून घेऊया। तर मॅगीने इथे छान असं आपण कोट करून घेतलेले आहे। जर तुमच्याकडे मॅगी अवेलेबल नसेल तर तुम्ही ब्रेड क्रम्सचा देखील वापर करू शकता। तेल आता छान गरम झालेलं आहे। तर यामध्ये आपण ही टिक्की टाकूया आणि याला आपण डीप फ्राय करून घ्यायचा। गॅस मीडियम आचेवर ठेवून आपण ही तळून घ्यायचं आहे। ही वरची जी कोटिंग केलेली मॅगी आहे त्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला छान असं आपण तळून घ्यायचं आहे। एक बाजू आता तळून झालेली आहे, दुसरी बाजू देखील आपण पलटून तळून घेऊया। दोन्ही बाजूनी छान असं सोनेरी रंगावर तळून झालेलं आहे। तर आपण डिशमध्ये हे काढून घेऊया। तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा। धन्यवाद।